नमस्कार आणि सुप्रभात सर्वांना. प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि सह्याद्रीच्या कुशीत जायचं म्हटलं, सह्याद्रीची भटकंती करायची म्हटली की आपण कोणतीच संधी सोडत नसतो. स्वतःची आठवड्याची सुट्टी, स्वतःचा वाढदिवस आपण सह्याद्री साजरा करण्याचा प्रयत्न करत असतो. कोणताही सण असू द्यात, तोसुद्धा आपण सह्याद्रीच्या कुशीतच साजरा करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आज मात्र राष्ट्रीय सण प्रजासत्ताक दिन, आणि ह्या प्रजासत्ताक दिनाच्या शुभमुहूर्तावर मी तुम्हाला आज किल्ले सूरगडाची सफर करण्यासाठी घेऊन आलेलो आहे. साने गुरुजी राष्ट्रीय स्मारकामध्ये प्रजासत्ताक दिनाच्या ध्वजाला वंदन करून आम्ही किल्ले सूरगडाच्या भेटीसाठी निघालो. महाडमधून निघालेलो आम्ही एक दीड तासातच खामगाव येथे पोहोचलो. खामगावच्या ह्या कमानीमधूनच आम्ही आज खामगाव वैजनाथ असा 2 किलोमीटरचा प्रवास केल्यानंतर आता आम्ही किल्ले सूरगडाच्या पायथ्याशी असलेल्या घेरा सूरगड या गावात येऊन पोहोचलो आहोत. ग्रामपंचायत कार्यालयाच्या बरोबर समोर असलेली ही वाट किल्ले सूरगडाकडे जाते. एक वाट दुथरपा निवडुंगा मधून जातो आणि पुढे हीच वाट ओढ्याच्या बाजूला असलेल्या एका विहिरीच्या बाजूने जातो. तसं तर सूर्याने आपलं तप्त रूप दाखवलं होतं, पण दाट झाडीतून जाणाऱ्या या वाटेमुळे आम्हाला उन्हाचा जास्त त्रास जाणवला नाही. थोडाच वेळ चालल्यानंतर आम्ही एका पठारावर येऊन पोहोचलो. या पठारावर दोन्ही बाजूला दगड रचून वाट व्यवस्थित केलेली आहे आणि पुढे हीच वाट छान गर्द हिरव्या झाडीमधून जाते. तसेच वाटेत असणारी उंच झाडं आमचं लक्ष वेधून घेत होती. किल्ल्याच्या नाळीच्या मुख्य मुखावर आता आम्ही येऊन पोहोचलो आहोत. ही किल्ल्याची नाळ खरंच खूप थकवणारी आहे आणि या किल्ल्याच्या नाळीच्या मुखालाच आम्हाला तुटलेल्या पायऱ्यांचे अवशेष बघायला मिळाले. आता आम्ही नाळीच्या उजव्या बाजूच्या वाटेने पुढे आलेलो आहोत आणि ह्या वाटेवरच आपल्याला सुंदर असं छोटंसं गुहेत कोरलेलं एक पाण्याचं टाकं बघायला मिळतं. कातळत कोरलेलं पहिलं पाण्याचं टाकं पाहत नाही, त्याच्या थोडंसं पुढंच गेलो आणि लगेच एक मोठं पाण्याचं टाकं आम्हाला दृष्टिक्षेपात आलं. नाळीच्या सुरुवातीलाच एक 8 ते 10 फुटांचा कातळ टप्पा आहे. तिथे लावलेल्या रोपच्या साह्याने आम्ही वर गेलो.
नाळ संपवून गडमाथ्यावर आल्यावर लगेचच मारुतीरायाचं दर्शन होतं. दगडी जोत्यावर चपेटदान मारुतीची पिळदार मिशा आणि कमरेला खंजीर असलेली दगडी मूर्ती आहे. पनवती राक्षसिनीला पायाखाली चिरडतानाची प्रतिमा त्या काळी गडावर आणि गडाच्या सुरुवातीलाच शक्ती आणि सामर्थ्याचे प्रतीक म्हणून याची स्थापना केलेली आढळते. किल्ले सुरगडाची नाळ दिसायला जरी छोटी आणि सोपी असली तरी ती चांगलीच थकवणारी होती. आता आम्ही नाळ सोडून वरती आलो. समोरच असलेल्या मंदिरात मारुतीरायाचं दर्शन घेतलं आणि आता आम्ही पुढे निघालेलो आहोत. दुर्गवीर प्रतिष्ठान आणि घेरा सुरगड ग्रामपंचायत खांब यांच्यामार्फत किल्ले सुरगडावर किल्ले सुरगड माहिती फलक आणि नकाशा असे दोघांचाही फलक वरती लावलेला आहे. इथून किल्ल्यावर जायच्या वाटेत कातळात कोरलेल्या पायऱ्या आपल्याला दिसतात. सुरगड हा किल्ला शिलाहार काळात बांधला गेला आणि नंतर त्याचा वापर अहमदनगरच्या निजामाने केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी याची डागडुजी केली. जंजिरीकर सिद्धी यांनी हा किल्ला जिंकून त्याची पुनर्बांधणी केली. राजाराम महाराजांच्या कारकिर्दीत हा किल्ला शंकरजी नारायण सचिव यांनी पुन्हा जंजिरीच्या सिद्धीकडून ताब्यात घेतला होता. पेशवाईच्या काळात कैदी ठेवण्यासाठी या किल्ल्याचा उपयोग केला. 1818 कर्नल प्रॉथर या इंग्रज अधिकाऱ्याने कोकणातील किल्ले जिंकून घेतले. त्यात सुरगडाचाही समावेश होता. गडमाथ्यावर येताना जी पाऊलवाट लागली त्या पाऊलवाटीतच बरेचसे बांधकामाचे अवशेष आम्हाला बघायला मिळाले. आता आम्ही मुख्य गडमाथ्यावर आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता इथे मागे एक पडकी वास्तू आपल्या सगळ्यांना दिसते. ही वास्तू कदाचित पूर्वीच्या काळचं धान्य क्वार्टर असल्याचं अंदाज लावता येतो. कोठाराच्या भगण्या अवशेषामध्ये एक दगडी जात आणि काही कोरीव दगड अस्ताव्यस्त पसरलेले आपल्याला बघायला मिळतात. कोठाराच्या समोरच शिवमंदिराचे अवशेष आपल्याला बघायला मिळतात. त्यात भैरवाची मूर्ती आणि त्यासमोर एक शिवलिंग सुद्धा आहे. डावीकडे खालच्या बाजूस दोन जोड टाकी कातळात खोदलेले आपल्याला बघायला मिळतात. किल्ल्याच्या मध्यवर्ती भागात सदर आणि काही बांधकामाचे अवशेष आपल्याला बघायला मिळतात. पडक्या वास्तूच्या बाजूने एक चांगली मळलेली पाऊलवाट जाते. त्या पाऊलवाटीने आता आम्ही माळरानावर येऊन पोहोचलो आहोत आणि या माळरानावरच कातळात कोरलेले पाण्याचे टाके आहेत ते आता आपण बघूयात. इथून पुढे आम्ही गडाच्या एका बुरुजावर जाऊन पोहोचलो. किल्ल्याच्या उंचवट्यावर असलेला एक भला मोठा बुरुज
असं वाटतं की जणू हा किल्ल्याचा बालेकिल्ल्याचाच एखादा भाग असावा. आणि ह्या बुरजावरच आत्ता मी उभा आहे. बुरजाचा काही भाग आपल्याला ढासळलेला दिसतो आणि काही भाग अजूनही मराठ्यांच्या पराक्रमाची साक्ष देत उभा आहे असं सांगतो. अरबी देवनागरीत कोरलेल्या या शिलालेखानुसार सिद्धीसाहेब या माणसाच्या हुकुमावरून सूर्यजी याने हा किल्ला बांधला. या किल्ल्याच्या वेळी तुकोजी हैबतराव गडाचे सुभेदार होते. कदाचित झाडांच्या मुळांमुळे बुरजावरचे सगळे दगड हे पाण्याचे टाकेत येऊन पडलेले आपल्याला बघायला मिळतात. आता आपण किल्ले सुरगडाच्या तटबंदीवरून चालत आहोत. ही तटबंदी जवळजवळ 1 मीटर अंतराने पसरलेली आहे. गडफेरी पूर्ण करून आम्ही परत मारुती मंदिराजवळ पोहोचलो. त्याच्या उजवीकडची वाट आम्हाला घेरा सुरगड गावाकडच्या बुरजाकडे घेऊन आली. ह्याच वाटेत एक पाण्याचे टाके सुद्धा आहे. किल्ले सुरगडाची भ्रमंती आज पूर्ण झालेली आहे. वातावरणातील हवेची झुळूक आणि मावळता सूर्य आम्हाला आता घराकडची वेध लावतोय आणि या वेदनेच आता आम्ही घराकडे निघालेलो आहोत. आज प्रजासत्ताक दिनानिमित्त पराक्रमी भारताच्या इतिहासातील एका किल्ल्याच्या आमच्या ज्ञानात भर पडली आणि ह्या किल्ल्याचा ज्ञानाचा साठा घेऊन आता आम्ही आमच्या घरी परत निघालेलो आहोत. ह्या सौंदर्यरूपी भारतातून अनेक काही गोष्टी शिकण्यासारख्या आहेत आणि माझा जन्म या भारत देशात झाला याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि या भारत देशासाठी आत्ता माझ्या ओठांवर एकच गाणं पुटपुटतं आहे, ते म्हणजे सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुले हैं इसकी यह गुल सता हमारा.